बटाटा म्हटलं की असंही तोंडाला पाणी सुटतं. लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांची आवडती भाजी म्हणजे बटाटा. बटाट्याच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्याकडे करण्यात येतात. अगदी फ्राईज, भाजी, रस्सा, स्नॅक्स असे विविध चविष्ट पदार्थ आपण बटाट्यापासून तयार करतो. आपल्याकडे अगदी सकाळच्या नाश्त्यामध्येही पोह्यामध्ये बटाटा नसेल तर नाश्ता अर्धवट वाटतो. तर कोणताही नैवेद्य हा बटाट्याच्या भाजीशिवाय पूर्ण होतच नाही. बटाट्याचा कोणताही पदार्थ असेल तर जेवण कसे परिपूर्ण झाल्यासारखे वाटते. असाच आपण एक बटाट्याचा पदार्थ आज आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी शुभा कोकणी फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आणि आजची आपली रेसिपी आहे बटाट्याची कापं, बटाट्याच्या काचऱ्या. चला तर मग पाहूया बटाट्याची कापं, बटाट्याच्या काचऱ्या कशा तयार करायच्या ते. आपण आज करणार आहोत बटाट्याच्या काचऱ्या. काचऱ्या म्हणजे मी ही भजी बनवणार आहे. कशी बनवायची ती मी सांगते. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे. हे मी असे बटाटे चिरून घेतलेत, म्हणजे असे कापं करून घेतलेत, त्याचे साली काढून स्वच्छ आणि असे गोल गोल भजीसारखे जसे आपण कापतो तसे करून घेतलेत. त्यामध्ये इथे मी मीठ घेतलं आहे. हा लाल मसाला आहे, मालवणी मसाला नाही आहे, जास्त तिखट नाही आहे, फक्त लाल मिरची पावडर आहे. त्यानंतर मी इथे चिकन मसाला वापरला आहे, हळद वापरली आहे आणि चण्याचं पीठ वापरलं आहे. आणि वरून मी थोडा 1 चमचा लिंबूचा रस घातला आहे. आता हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम सोपी आणि झटपट होणारी ही डिश आहे. ह्याला मी जास्त चण्याचं पीठ पण वापरलं नाही आहे. हे फक्त असं मिक्स करून ठेवणार आहे आणि एक 15 मिनटं किंवा 10 मिनटं त्यानंतर मी तळायला घेणार आहे. मी काय ह्याला पाणी वापरणार नाही आहे, कारण की ह्याला ऑटोमॅटिक पाणी सुटेल, कारण आता आपण मीठ लावतो आहे म्हणून ह्याला नंतर पाणी सुटणारच आहे. मग त्यामुळे ते पाणी एक्स्ट्रा काही घालायची काही गरज नाही आहे आणि पाणी ह्याला वापरायचंच नाही आहे. असंच आपल्याला सगळं फ्राय करायचं. आणि जर तुम्हाला पटकन ठेवायचं नसेल 10 मिनटं पण तरीही केलात तरीही व्यवस्थित होतात आणि छानच होतात ते. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळे मिक्स करून घेतलेत. आता आपण तळायला घेऊया. इथे मी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत आणि ह्या ज्या आपण बटाट्याच्या काचऱ्या करून घेतल्या ह्या एक एक त्यामध्ये फ्राय करायला सोडणार आहोत. ह्या अशाच काचऱ्या तुम्ही रवा फ्राय सुद्धा करू शकता. वरण भात आणि काचऱ्या मस्त कॉम्बिनेशन होतं. जर भाजी नसेल ना तर हे तर छानच आहे. लहान मुलं पण अगदी व्यवस्थित जेवतात. एकदा तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, एक साईड आपली व्यवस्थित झाली आहे. अशा सगळ्या परतून घेऊया आणि बाकीच्या सुद्धा काचऱ्या आपण करून घेऊया. आता आपण ह्या झालेल्या ज्या काचऱ्या आहेत त्या काढून घेऊया. मस्त क्रिस्पी झाले. आणि बाकीच्या पण मी अशा पद्धतीने तळून घेते. ह्या बघा मंडळी, आपल्या बटाट्याच्या काचऱ्या तयार झाल्या आहेत. किती सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा करून बघा. वरण भात असो नाहीतर टोमॅटोचं सूप, भात आणि ह्याचं कॉम्बिनेशन तर एकदम भन्नाट लागतं. ज्या दिवशी भाजी नसेल त्या दिवशी हे करून खायचं, मस्त लागतं. आणि जे व्हेजिटेरियन्स असतील त्यांच्यासाठी तर हा उत्तम पर्याय आहे नॉनव्हेज म्हणून. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझं चॅनल पाहत राहा, कोकणी फ्लेवर.